Hello students, in this video we are going to start our second chapter of science 2. The name of the chapter is Life Processes in Living Organisms part 1. Students, you know the cell is the structural and functional unit of the body of every living organism. When many cells come together, they form a tissue. Tissues come together, they form organ, and organs come together, they perform a similar function, it is the system. Students, in daily life, we perform various activities and various life processes are done. And these systems means digestive system, reproductive system, excretory system, circulatory system, respiratory system, all these systems, they perform their functions daily. And we need energy for the proper functioning of these systems, then life processes and activities. And how we get the energy for all that? It needs energy. How we get this energy? Students, we get food for that to get the energy. And there are many nutrients in foodstuffs. They are carbohydrates, proteins, fats, vitamins and minerals. When the food is digested by our digestive system, carbohydrates, they are converted into glucose. Proteins are converted into amino acids and fats are converted into fatty acids. These are the main source. These three are the main source of the energy. But not only the food is required for energy production, but the oxygen is also required for that. So we know that we get oxygen through respiration. The respiration, it is done in two levels. The first is body level. In this level or in this step, the oxygen and carbon dioxide, these two gases are exchanged between the body of that human being and the surrounding. This is the body level respiration, only exchange of gases. The second level is cellular level. Here, the oxidation of nutrients we taken through food, there oxidation of that nutrients takes place. Mulanno, tumhi peshi, tissue, avayav kiwa indriya ani samsa ya goshti pahilele ahet. Ata ya sagalya ja systems ahet aplya sharirachya samsa astil kiwa life processes mhanje aplya jivan kriya ahet vegvegla या सगळ्यांसाठी किंवा डेली ऍक्टिव्हिटीज साठी आपल्या रोजच्या जीवनातल्या कार्यासाठी आपल्याला एनर्जीची गरज असते, ऊर्जेची गरज असते. कशी मिळते ही ऊर्जा आपल्याला? तर अन्नातून. त्यासाठी आपण अन्न घेतो. अन्नामध्ये कार्बोहायड्रेट्स, पिष्टमय पदार्थ, प्रोटीन्स, प्रथिने, फॅट्स म्हणजे स्निग्ध पदार्थ, व्हिटॅमिन्स, मिनरल्स हे सगळे आपल्या शरीराला आवश्यक असतात. आणि या न्यूट्रिएंट्स मधून आपल्याला एनर्जी मिळते. मग फक्त याच एनर्जीमधून आपल्याला एनर्जी मिळते का फक्त फूड पासून? तर नाही, फक्त अन्न याच्याशिवाय ऑक्सिजनची सुद्धा ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यकता असते. मग ऑक्सिजनची गरज असते, त्याच्यासाठी आपण आता बघणार आहोत रेस्पिरेशन हा भाग. श्वसन, या रेस्पिरेशन श्वसनामध्ये दोन टप्पे येतात. पहिला टप्पा असतो बॉडी लेवल. पहिली लेवल बॉडी लेवल, ही याच्यामध्ये काय होतं? बॉडी लेवल मध्ये फक्त ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साइड यांची देवाणघेवाण होते. वातावरणातला ऑक्सिजन हा आत जातो आणि फुफ्फुस शरीरात तयार झालेला कार्बन डायऑक्साइड बाहेर टाकला जातो. दुसऱ्या स्टेप मध्ये त्याला म्हणतात सेल्युलर लेवल, पेशीस्तर. याच्यामध्ये काय होतं? जे आपण न्यूट्रिएंट्स घेतलेले आहेत, अन्न घटक घेतलेले आहेत, त्यांचं ऑक्सिडेशन होतं आणि मग आपल्याला शरीराला एनर्जी मिळते, एनर्जी तयार होते. स्टुडंट्स, द प्रोसेस ऑफ एनर्जी प्रोडक्शन, नाउ वी विल सी दिस. देर आर टू
two methods of cellular respiration. So we know the cellular respiration and is the most important step for energy production. And in the process of energy production, there are the process of energy production takes place in two ways. The two methods. The first is aerobic respiration. Aerobic respiration, in this respiration, the oxygen is required. This respiration takes place in presence of oxygen. Oxygen is needed. मुलांनो दोन पद्धती आहेत एनर्जी प्रोडक्शनच्या. पहिली आहे एरोबिक रेस्पिरेशन, म्हणजे जिच्यामध्ये ऑक्सिजनची आवश्यकता असते. ऑक्सिजन असताना होणारं रेस्पिरेशन असं. याच्यामध्ये काय होतं, एरोबिक रेस्पिरेशन मध्ये देर इज कम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज. ग्लुकोजचं पूर्णतः ऑक्सिडेशन याच्यामध्ये होतं. दिस एरोबिक रेस्पिरेशन has three steps. This aerobic respiration is performed in three steps. The first step is glycolysis. पहिले स्टेप आहे. In this step, one molecule of glucose is oxidized. One molecule of glucose is oxidized and two molecules of each of, that is pyruvic acid, ATP, NADH2 and water, they are formed. एका ग्लुकोजच्या मॉलिक्युलचं ऑक्सिडेशन होऊन दोन दोन मॉलिक्युल्स, पायरुविक ऍसिडचे दोन, एटीपीचे दोन, एनएडीएचचे दोन आणि पाण्याचे दोन, असे दोन दोन मॉलिक्युल्स फॉर्म होतात. देन द नेक्स्ट स्टेप, द पायरुविक ऍसिड इज कन्व्हर्टेड इन टू टू मॉलिक्युल्स ऑफ एच. हे पायरुविक ऍसिड इथे जे तयार झालं ग्लुकोज पासून, ग्लुकोजचं ऑक्सिडेशन होऊन या पायरुविक ऍसिड याचं पुन्हा कन्वर्जन होतं. इट इज कन्वर्टेड इन टू टू मॉलिक्युल्स ऑफ ऍसिटिल को ए अँड NADH2. प्रत्येकाचे दोन दोन मॉलिक्युल, टू मॉलिक्युल्स ऑफ इच, प्रत्येकाचे दोन दोन मॉलिक्युल तयार होतात. ही झाली पहिली स्टेप, ग्लायकोलिसिस. The next step, the second step is tricarboxylic acid cycle, TCA cycle त्याला म्हणतात. तर याच्यामध्ये पहिल्या स्टेपला जे ऍसिटिल कोएन्झाइम ए, त्याला ऍसिटिल को ए असं पण म्हणतात. कोएन्झाइम पूर्ण शब्दाऐवजी फक्त को असा शब्द वापरलं तरी चालेल, ऍसिटिल को ए. आता या ऍसिटिल को एचा फक्त ऍसिटिल पार्ट, पहिला ऍसिटिल पार्ट हा जो आहे हा पुन्हा कम्प्लिटली ऑक्सिडाइज्ड होतो. म्हणजे पहिल्यांदा ग्लुकोजचं ऑक्सिडेशन झालं, पायरुविक ऍसिड, एटीपी, एनएडीएच2, वॉटर, पायरुविक ऍसिड कन्वर्ट झाला ऍसिटिल कोए एनएडीएच2 मध्ये. नंतर ट्रायकार्बोक्झिलिक ऍसिड सायकल मध्ये काय झालं, ऍसिटिल पार्ट फक्त जो आहे हा आता ऑक्सिडाइज्ड होतो आणि काय तयार होतं, CO2, H2O, NADH2, FADH2, दे आर डिराइव्ड. एवढे भाग कार्बन डायऑक्साइड, पाणी, NADH2, FADH2 हे तयार होतात. स्टेप थ्री मध्ये काय होतं, त्याचं नाव आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. आता या स्टेपला काय तयार झालंय, ऍसिटिल कोएचं पूर्णपणे ऑक्सिडेशन झालेलं आहे. या रिएक्शन मध्ये काय होतं, हे जो NADH2 आणि FADH2 आहे, आता कार्बन डायऑक्साइड आणि H2O, CO2 अँड H2O, दे आर वेस्ट, दे आर नॉट यूज फॉर एनर्जी. बट NADH2 अँड FADH2 डिराइव इन दिस सेकंड स्टेप, दे आर यूज फॉर द एनर्जी प्रोडक्शन. हियर NADH2, वन NADH2 मॉलिक्यूल, वन NADH2 मॉलिक्यूल गिव्स थ्री ATP मॉलिक्यूल्स. किती, तीन. एक NADH2 मॉलिक्यूल तीन ATP मॉलिक्यूल्स देतो आणि वन FADH2 मॉलिक्यूल गिव्स टू ATP मॉलिक्यूल्स. मीन्स वन NADH2 अँड वन FADH2, दिस पेअर गिव्स टोटल 5 ATP मॉलिक्यूल्स, 3 अँड 2, 5 ATP मॉलिक्यूल्स. अँड वॉटर इज
also formed at this stage. आणि मुलांनो पहिल्या स्टेप मध्ये